स्वाध्याय इयत्ता 10वी जल सुरक्षा घटक 3 जल व्यवस्थापन प्रकरण 1 महाराष्ट्र जलस्थिती आणि जल आव्हाने। महाराष्ट्रात कोणत्या प्रकारच्या वाऱ्यापासून पाऊस पडतो? महाराष्ट्रात नैऋत्य व ईशान्य मौसमी वाऱ्यांपासून पाऊस पडतो। अवर्षणग्रस्त प्रदेश म्हणजे काय? सह्याद्रीवर पाऊस पडल्यानंतर वारे जेव्हा पूर्वेकडे वाहू लागतात तसतसे त्यांची बाष्पधारण शक्ती वाढत जाते, यामुळे पठारावर पाऊस झपाट्याने कमी होतो व त्या क्षेत्रात पर्जन्यछायेचा प्रदेश निर्माण होतो, या प्रदेशाला अवर्षणग्रस्त प्रदेश म्हणतात। महाराष्ट्रात जल उपलब्धतेचे वितरण कसे आहे सविस्तर लिहा। राज्यातील पर्जन्याचे वितरण असमान असून निम्म्यापेक्षा अधिक पाऊस एकट्या कोकणात पडतो, तर राज्यामध्ये जवळपास 126 तालुके हे कायमस्वरूपी दुष्काळी आहेत। महाराष्ट्राच्या पश्चिमेस असणाऱ्या सह्याद्री पर्वतरांगामुळे अरबी समुद्रातून येणारे नैऋत्य मान्सून वारे अडविले जातात, त्यामुळे कोकण किनारपट्टीवर 2000 ते 3500 मिलीमीटर पाऊस पडतो, तर सह्याद्री पर्वताच्या पूर्वेस असणाऱ्या पश्चिम महाराष्ट्र व विदर्भात अनुक्रमे 500 ते 750 मिलीमीटर व 1000 ते 1400 मिलीमीटर इतका अत्यल्प पाऊस पडतो। वर्तमान जलसंकटावर उपाय कोणते आहेत? राज्यातील जलसंकट दूर करून शेती, उद्योग व नागरी वस्त्यांना वापरासाठी पुरेशा प्रमाणात पाणी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणे आवश्यक आहे। जलसंधारण, भूजल पुनर्भरण, प्रदूषित पाण्यावर प्रक्रिया करून ते शुद्ध करणे, पिकांसाठी ठिबक, तुषार व सूक्ष्म सिंचन पद्धतींचा अवलंब, सिंचन क्षमतेचा पूर्ण वापर, जललेखा परीक्षण, जलसाक्षरता इत्यादी उपाययोजना करताना लोकसहभाग वाढविण्यासाठी व्यापक स्वरूपात जनजागृती घडवून आणणे आवश्यक आहे। महाराष्ट्रातील दुष्काळी परिस्थितीची कारणे लिहून त्यावर उपाययोजना सुचवा। महाराष्ट्रातील दुष्काळी परिस्थितीची कारणे: जलसंपत्तीचे विषम वितरण, प्रभावी नियोजनाची गरज, भूजलाकडे दुर्लक्ष आणि दुष्काळाचे संकट, नागरीकरण व औद्योगिकरणासाठी पाण्याची वाढती मागणी, जलसिंचन क्षमतेचा अपुरा वापर, पाण्याचा अयोग्य व बेसुमार वापर, जलप्रदूषण। उपाय: जलसंधारण, भूजल पुनर्भरण, प्रदूषित पाण्यावर प्रक्रिया करून ते शुद्ध करणे, पिकांसाठी ठिबक, तुषार व सूक्ष्म सिंचन पद्धतींचा अवलंब, सिंचन क्षमतेचा पूर्ण वापर, जललेखा परीक्षण, जलसाक्षरता इत्यादी उपाययोजना करताना लोकसहभाग वाढविण्यासाठी व्यापक स्वरूपात जनजागृती घडवून आणणे आवश्यक आहे। जलव्यवस्थापन ही काळाची गरज आहे, यावर तुमचे मत लिहा। औद्योगिक क्रांतीनंतर उद्योगधंदे व इतर पूरक व्यवसायांसाठी पाण्याचा वापर वाढला, नद्यावर लहान मोठी धरणे बांधून पाण्याची साठवणूक करण्याचे धोरण अवलंबले, ज्यामुळे काही प्रमाणात पाण्याची उपलब्धता निर्माण झाली खरी, पण आधुनिक कार्यामध्ये माणसाच्या विकासाची भूक वाढू लागल्यामुळे या नैसर्गिक साधनसंपत्तीचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास होऊ लागला आणि आता एकूण जगातीलच पाणीसाठ्याची स्थिती दिवसेंदिवस चिंताजनक बनत चालली आहे। एकंदर लोकसंख्या वाढ, राहणीमान आणि शेती पद्धती यातील बदलत्या परिस्थितीचा विचार करता आगामी काळ कठीण असेल। जगाला ज्या काही समस्या भेडसावत आहेत त्यातील पाण्याची समस्या ही सर्वात मोठी आहे।